नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आपला आजचा विषय आहे म्हणजे रेसिपी आहे। तर ते सीझन जो चाललेला असतो कोकणामध्ये एप्रिल आणि मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये जशी जशी फळं येतात त्याप्रमाणे त्या रेसिप्या बनवल्या जातात। तर काजूची रेसिपी मी ह्याच्या आधी पण दाखवली आणि ती म्हणजे शाकाहारी दाखवलेली की तोंडलीच्या भाजीमध्ये आपण काजू घालून बनवले होते ते। तर आज आपण नॉनव्हेज मध्ये बनवणार आहोत आणि काजू मला मिळालेले मध्यंतरी मी गावी जाऊन आले तर मला वाटतं इंदापूर का माणगाव त्या पट्ट्यामध्ये काही म्हणजे रानातले जे हे घेऊन येणारे असतात बायका, तर त्या तिथे बसल्या होत्या। टोपलीमध्ये विकायला घेऊन बसतात ते आणि महाग असतात भरपूर ते काजू, कारण ती टोपली असते अशी आपल्याला वाटते मोठी असते, पण त्याचा तो वरचा थर असतो तो अगदी व्यवस्थित लावून ते आपल्याला काजू विकतात। तर तसे मी काजू बाजारातून आणले होते। हे बघा, अगदी मस्तपैकी मला असे मोठे काजू मिळाले, बघितले असे दणदणीत आहेत। काही युट्यूबमध्ये असे दाखवतात की हिरवे काजू पण असतात, अगदीच कच्चे असतात ते। त्याच्या थोडीशी पुढची प्रोसेस आहे। तर आपण हे थोडेसे गरम पाण्यात घालून घेतले ना की ह्याच्या साला अशा सरळ निघतात, त्या बघा अशा। आणि ही साल काढून घ्यायची आपल्याला, असा गर मिळतो आतला आपल्याला। आणि त्याच्यात घालण्यासाठी मी सोडे घेतलेत। सोडे म्हणजे काय, आता ही आपली कोलंबी असते आणि त्या कोलंबीला सुकवून त्याचे सोडे केले जातात। तर हे असे असतात, ह्याच्यामध्ये दोन प्रकारे असतात। विकताना ती लोक काय करतात, मोरीचा जो मासा असतो शार्क मासा म्हणजे आपण मुशी ज्याला म्हणतो, तर त्याचेही सोडे करून आपल्याला विकतात। तर ही आहे कोलंबीचे सोडे आहेत हे, आणि महाग असतात खूप हे पण। तर मी हे 1 वाटी घेतलेले आहेत आणि आपल्याला 1 वाटी काजू लागणार आहेत, काजूगर आहेत ते। आणि ह्याची आपण आता काजू मसाला दाखवणार आहोत, म्हणजे सोडे आणि काजू मसाला आपण करून दाखवणार आहोत कोकणी पद्धतीने, आपल्या मालवणी पद्धतीने करणार आहोत आपण। तर मी काय केले, सोडे जे आहेत ते पण असे गरम पाण्यात थोडे शिजवून घेतले आहेत, कारण आपली रेसिपी जी करताना आहे ते नुसती आपण परतून काढणार म्हणजे वेळ लागणार नाही। तर त्याच्यासाठी आपण काय केलंय, थोडंसं गरम पाणी करून थोडे उकळवून घ्यायचे। ते पाणी आहे ते फेकून द्यायचं, ते वापरायचं नाही। काजू पण आपण थोडे कोमट पाण्यात करून घेतलेले आहेत आणि ही सर्व तयारी मी करून घेतलेली आहे। आता आपल्याकडे काजू पण आहेत, सोडे पण आहेत आणि पुढचं आहे आता आपण काय केलंय, मालवणी पद्धतीचं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं म्हणजे ओला नारळ आपण घेऊन करतो, तर त्याप्रमाणे मी केलेलं नाहीये। आपण सुकं खोबरं घेतलंय आणि हे असं गॅसवर भाजून घ्यायचं। तर एक चुलीचा कसा आपल्या ह्याचा वास येतो आणि चवीत फरक पडतो तसं लागतं। आणि हे कांदा पण मी थोडासा गॅसवर भाजून घेतलेला आहे, बघाल तुम्ही, थोडंसं काळपट रंग येतो त्याला आणि हे चवीला खूप छान लागतं, एकदम खमंग म्हणाल तर। त्याच्यातच आपण वाटून घेणार आहोत, लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे थोडी, आणि हे सर्व वाटून हे आपल्याला असं वाटप मिळणार आहे। तर मी आधीच तयार करून घेतलेलं आहे। नंतर कांदा आहे फोडणीला, टोमॅटो आहे आणि अर्थातच कोकम लागणार आहे, आणि हे बाकी सर्व आपले मसाले नेहमीचे। तर आपण कृतीला सुरुवात करूया। आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया। कांदा घालणार आहोत फोडणीला, बारीक चिरलेला, एक छोटा घेतलाय कांदा। एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला। आता आपण याच्यात एक एक मसाले टाकत जाऊया। मालवणी मसाला आहे, छोटे आहेत अगदी, 2 चमचे आहे। अर्धा चमचा हळद आहे आणि हा 1 चमचा मी गरम मसाला टाकणार आहे। आता हे जे वाटप आहे, काळं वाटप केलेलं आहे पण ते ओल्या खोबऱ्याचं आणि कांद्याचं, तर ते आपण घालूया। आता मी कसं काजू आणि हे थोडंसं पाण्यातून काढल्यामुळे जास्त आपल्याला शिजवायचं नाहीये। मस्त खमंग असा वास येतोय आणि छान हा असा परतून काढायचा आहे। पाणी हे घालायचं ते आपल्या याच्यावर ठेवायचं। भाकरीवर वगैरे खायचं असेल तर थोडंसं पाणी घालायचं, आपण थोडं पाणी घालू याच्यामध्ये। हे जे सोडे आहेत आपण गरम पाण्यात थोडे शिजवून घेतलेले, असे तुटले जातात ते, नाहीतर खूप कडक असतात। मी थोडे गरम पाण्यात आधी शिजवून घेतलेत, ते आपण टाकूया याच्यात।
आणि हे काजू आहे ते पण टाकूया आपण. नुसारच्यात मीठ घालणार आहोत. छोटे 1.5 चमचा मीठ घातले. 2-3 छोटे छोटे ह्याचे कोकमाचे तुकडे आहेत तर ते आपण ह्याच्यात घातलेत. आणि याच्यावर थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण. थोडे काजू शिजले पाहिजेत. सोडे तर शिजलेलेच आहेत. होईल अजून एक अर्धा ग्लास. एक 10 मिनिटं लागली आपल्याला हे शिजायला. व्यवस्थित शिजलं पाहिजे कारण सोडे पण आहेत, काजू पण आहेत आणि मस्त असा सुका मसाला तयार झालेला आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि चपातीवर भाकरीबरोबर तर अतिमस्त एकदम. माझा तर आजचा मेनू आहे कैरीचं सार केलंय, भात केलाय, चपाती आणि ही सोडा आणि काजूचा मसाला. जेवणाला एकदम मस्त मजा येणार आहे. नक्की ही रेसिपी करून बघा. तर आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. सोडे काजू मसाला आपला तयार आहे. थोडीशी गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालूया. कोकणातील मालवणी पद्धतीने सोडे काजू मसाला आपण मस्तपैकी एकदम बनवलेला आहे. तर हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा बघितलं असेल तुम्ही की मस्त भरपूर प्रमाणात आपल्याला खायला मिळते. आणि आता हल्ली सर्रास हॉटेलमध्ये ह्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात कोकणातल्या. तर नक्कीच घरी रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे सबस्क्राईब करत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.